मॅच मध्ये एक चांगल्या प्रकारची आपल्याला एक कॉन्टेस्ट पाहायला मिळेल. दोघांमध्ये एक चांगलं द्वंद्व युद्ध, एक चांगली जुगलबंदी पाहायला मिळेल. इकडे बाजूला ऑफ कटर ऑफ ब्रेक स्लोअर वर टाकणारा गोलंदाज, त्यांच्या समोर डावखुरा बॅट्समन आपल्याला पाहायला मिळेल. बाहेर षटखंडित करतोय. 7 धावांसाठी क्षमता. प्रकाश मुंडेच्या ओव्हरची सुरुवात या ठिकाणी षटखंड करतोय. षटखंडाची गरज आहे. एक चांगले बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. शशिकांत कदम अतिशय अशी बॅटिंग पाहायला मिळते आणि आपल्या संघाला पुढे घेऊन जातोय 30 या धावसंख्येवर. डावे यष्टीवरचा चेंडू या ठिकाणी पंचांचा इशारा वाईट आणि वाईटने धावसंख्या पुढे सरत एकूण धावसंख्येवर पोहोचते 31 या धावसंख्येवर. मात्र या ठिकाणी दिशा देतो चेंडू सीमा पार निश्चित पण पाहायला मिळतो चौकारासाठी. चार धावा डीपीएल चौकार. मी काय बोलते मला ते पाठव कॉलर बिलर कसं पाहिजे ते. हाताला पट्टी पाहिजे ना तुला, हाताला पट्टी पाहिजे ना ऑरेंजची. तुझी पण तसंच आहे ना कुर्ता कलर चेन. प्रकाश मुंडे संख्या 39 ओव्हर संपलेली आहे तिसरी आणि या ओव्हर मध्ये शेवटचे जर आपण पाहिले तर 2 ब्लॉक डॉट झाले. 1 रन काढल्यानंतर ज्यावेळेस स्पाईक पासून वंचित राहिले
आणि त्या ठिकाणी प्रेक्षित सामन्याचं गती मजबूत त्यांना आपल्याला पाहायला मिळते. कशा प्रकारे खेळ करावा लागणार आहे अजूनही या मॅच मध्ये कमबॅक करण्यासाठी. संख्या 39. शेवटचं षटक घेऊन गोलंदाज कमलेश पाल यामध्ये देखील वेगळ्या प्रकारची गोलंदाजी केली. मात्र आपण त्याला वेगळ्या प्रकारे पाहतो गोलंदाजी गरज असताना. लेग स्टंपरचा चेंडू ऑन साईडला भिरकवून द्यायचा होता, मात्र थोडस वेट म्हणून सांगितलं आहे. कोण आहे मॅडम? बॉलर कोण आहे? पहिला बॉल डॉट आपल्याला प्रकारचा प्रयत्न आपल्याला निश्चितच पाहायला मिळू शकतो. बघूया मात्र या चेंडूला फ्लॅट घेतोय चेंडू सिकापा निश्चितपणे जाईल षटकारासाठी. आहे तो तृतीया षटकार, म्हणूनच थोडासा वेट अँड वॉच क्रिकेट घेतो. स्वतःकडे जास्त स्ट्राईक घेतोय, स्वतः सत्राचा सरसेनापती म्हणून देखील आयकॉन खेळाडू कसा असावा. हे सरसेनापती आणि कर्णधार लिडिंग फ्रॉम दी फ्रंट, धाव संख्या जाऊन पोहोचते या 6 धावांनी 49 45 संख्या 45. आणि हा बघा हरकत न बरकत पुन्हा एकदा इन ऍक्शन आपल्याला पाहायला मिळतोय. फलंदाज आहे शशिकांत कदम आणि शेवटच्या ओव्हर मध्ये डावखुऱ्या गोलंदाजाला आणलेला आहे. त्यामुळे याकडे काही अजून आपल्याला खूप छान असं क्रिकेट पाहायला मिळू शकत. फलंदाजी करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय. आणि हा बघा काव करण्याच्या वेळेस अजून एक षटकार, प्रत्येक चेंडूवर प्रहार, चेंडू सीमा पार, उत्तुंग असा षटकार, पीपीएल षटकार पाहायला मिळतोय. 6 षटकारासाठी जे 3 हॅट्रिक षटकारासाठी जे पारितोषिक आहे. टीशर्ट ग्रेट स्पोर्ट्स याच्याकडून तुषार कदमला आपण पाहिलं, सुजित सावंत पाहिलं, या अगोदर देखील आपण पाहिलं होतं ज्या बॅट्समॅनला तो सॅटिकाने अप्रतिम बॅटिंग करतोय. टीशर्ट आहे ग्रेट स्पोर्ट्स कडून षटकारासाठी, चौकारासाठी आणि हॅट्रिक विकेटसाठी. आता हा देखील बघा समोर मिळाला होता, लपेट लिया और गेंद को फेंक दिया है लॉन्ग ऑन के ऊपर से और एक बेहतरीन सुंदर 64 6 रन के लिए सिक्सर. संख्या 1, 2, 3, 4 षटकार आणि वैयक्तिक धावा 14 आणि धावा 1 झालेला आहे 63-64 टू विन. 64 धावांची गरज. एकदा जोरदार टाळ्यावर प्रथम बॅटिंग शशिकांत कदम, जबरदस्त बॅटिंग पाहायला मिळते.
साइजेस 34 दोन ना दोन नहीं एक दोन तीन चार चार है 34 चार 36 ने तशी पाठवली होती ना आणि डीप लॉंग ऑफ देखील 15 आहेत ना परत चेंज करतोय योगेश फुले गोविंदाचे करण्यासाठी सज्ज होता राईट अमोर दिस इंजिनीस पाठवतो तुम्हाला आणि चांगला झेड विकेट मिळतोय योगेशला आणि पहिलं यश मिळतंय श्री सिद्धी विनायक स्पेशल संघासाठी श्री गणेश झालेला आहे मला श्री शंकरने श्री गणेश सलमान सोलंकी याने केला होता या सामन्यात कम बॅक करण्याची एक चांगली बॅटिंगची गरज नाही ती आवश्यक केलं आहे आणि त्या गोष्टीची पूर्तता या ठिकाणी करावी लागणार आहे बॅट्समन सलमान सोलंकी हा जो उभा राहिला एक दीड दोन ओव्हरचा निश्चितपणे या सामन्याचं गणित समीकरण आपल्याला छान पाहायला मिळू शकतं पहिल्याच ओव्हरमध्ये जयेश यादव फलंदाज रुपेश नार्वेकर बरोबर रुपेश नार्वेकर आलेले बॉल फलंदाजी करतोय योगेश हुले वैता मोर्द विकेट शकते पुढचे तीन ऑफ नंबर शफल करतोय हेलिकॉप्टर फिरतला आहे आणि हेलिकॉप्टर जातोय काव करण्याच्या डोक्यावरून हात चेंडू सीमा पार अजून एक दरदर खणखणीत उत्तुंग षटकार कोणी मारला संख्या 13 सलमान सोलंकी जोन फायर महाराष्ट्र नवनिर्माण सेवक पुरस्कृत प्रभादेवी स्पोर्ट्स क्लब आयोजित सन्मान्य आदरणीय स्वर्गीय श्रीकांत जी ठाकरे यांच्या स्मृती प्रीत्यर्थ प्रभादेवी प्रीमियर लीग 2022 सहावं वर्ष सामन पर्व आपण पाहत आहोत आणि एक रफ अँड टफ मॅच मैदानामध्ये एक द्वंद्व आपल्याला पाहायला मिळते संघांमध्ये सिद्धिविनायक स्मॅशर्स आणि रिया विग धवन रायडर्स या दोन संघांमध्ये पुन्हा एकदा आढळ मॅच खेळण्याचा प्रयत्न चेंडू शब्द बॅकवर्ड स्पिनरला जोपर्यंत चेंडू फेक होती कुठल्याही प्रकारचा बॅट असल्यामुळे थोडासा वेट अँड वॉच थांबून त्यानंतर थ्रो करण्याचा प्रयत्न केलेला विशाल कवी त्या ठिकाणी आहेत आणि एका धावेने धाव संख्या 14 वर जाऊन पोहोचते 14 धावांची अजूनही गरज आहे 50 या षटकातील जर आपण पाहिले तर अजून एक चेंडू आहे बाकी एक म्हणजे 19 बॉल मध्ये तुम्हाला धावा करायच्या आहेत 50 मग अशा 18 बॉल मध्ये ज्या प्रकारचं टायमिंग केलं होतं जी बॅटिंग केली होती ते मात्र या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं 19 बॉल मध्ये
की बैटिंग या ठिकाणी खराब येत आहे. रुपेश नार्वेकर पुन्हा एकदा आपला क्लास सेट करावा लागेल. तर दुसऱ्या बाजूला योगेश याच्यावर जबाबदारी असेल. पॉवर प्लेचा शेवट उत्कृष्ट क्षेत्र रक्षक आकर्षक चषक टी शर्ट हे साई स्पोर्ट्स यांच्या सौजन्याने नवोदित खेळाडू जो इमर्जिंग प्लेअर ऑफ द टुर्नामेंट या वर्षातील आपल्या उद्योजक खेळाडू हे पारितोषिक खेळाडूला दिले जाणार आहे. त्याला आकर्षक चषक टी शर्ट आणि सन्मान्य आदरणीय श्रीयुत किरण आशक यांच्या सौजन्याने हे पारितोषिक दिले जाईल. मॅन ऑफ द मॅच टी शर्ट मयूर स्पोर्ट्स यांच्या सौजन्याने आपण व्यासपीठावरची छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहतोय. हे देखील आपल्याला निश्चितपणे भेट म्हणून आलेली आहे. कैलास असे आत्माराम हातणकर यांच्या सौजन्यात कुमार वरद सुरेश हातणकर यांच्या सौजन्याने आणि स्टंप पुरवठा मयूर गुप्ता यांच्या सौजन्याने सलग तीन चौकार सलग तीन हॅट्रिक चौकार हॅट्रिक षटकार आणि सलग तीन विकेट हॅट्रिक घेणाऱ्या गोलंदाजाला फलंदाजांसाठी टी शर्ट ग्रेट स्पोर्ट्स म्हणून दिले जातील. कॅमेरामॅन सुरेश चाळुंकर यांचे देखील मनपूर्वक आभार. चहा अल्पोपहार चहा आणि नाश्त्याची जी व्यवस्था केलेली आहे अल्पोपहार सागर सुद्धा अभिषेक केसरकर यांचे देखील मनपूर्वक आभार. मंडप डेकोरेटर्स मंगेशजी मिस्त्री युट्यूब लाईव्ह गिरीश कोचरेकर टेनिस प्लेयर डॉट इन त्याप्रमाणे सोनम चव्हाण मॅडम अक्षय आणि पसवान मार्गी यांचे देखील आम्ही अधिक आभार व्यक्त करतोय. पंच ते प्रमुख खेळपट्टी क्रमांक एक वर आपण सुरेश दळवी सर लक्ष्मीकांत अमृतकर परेश भोईर आणि युए दंडेकर आमच्यावर साखी समालोचक आहेत. मॅन फ्रॉम व्हॉइस ऑफ नवी मुंबई सुधीर वाघ सर या सर्वांचा आम्ही या स्पर्धेच्या निमित्ताने शतश आभार व्यक्त करतो. कारण भ्रातृत्ववान व्यक्ती जेव्हा आपल्याला एखाद्या स्पर्धेला लागतात त्यावेळेस त्या स्पर्धेला निश्चितपणे शोभा येते आणि खूप चांगल्या प्रकारे ती स्पर्धा यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळते. शुभम यादव सज्ज होत आहे. पहिल्या चेंडू या ठिकाणी त्याच्या पाल्यामध्ये मिळाला रेंज मध्ये मिळाला समोरचा चेंडू त्याला मात्र फेकून देतोय मिडविकेटच्या वरून षटकारासाठी. हे जर चेंडू असे ओव्हर पिच मिळाले तर हा बॅट्समन मात्र कुठल्याही प्रकारे तुम्हाला थांबून ठेवणार नाही. तो मात्र मॅच पुढे घेऊन जाईल. धावसंख्या 20-20 17 बॉल समेच्या धावांची गरज. मग असे 12 बॉल मध्ये खेळपट्टी क्रमांक 36 धावांची गरज असताना एका बॅट्समनने 7 बॉल मध्ये 7 षटकार खेळून मॅच संपवली होती. टेनिस क्रिकेटमध्ये जर रेकॉर्ड पाहिलं तर 12 फेब्रुवारी 2012 मध्ये घाटला चेंबूर या ठिकाणी रेकॉर्ड झाला होता. आज जे खेळाडू नाही आहेत मात्र त्यांची आठवण या स्पर्धेच्या निमित्ताने होते. सतीश धुळे एक जबरदस्त खेळाडू ज्यांनी एका ओव्हरमध्ये 39 धावा फुटल्या होत्या. घाटला चेंबूरच्या मैदानावर एक वेगळा कीर्तिमान स्थापित झाला होता. फुल टॉस चेंडू स्लो वर टर्न या मात्र आपल्या झाटमध्ये अडकवतो का बघूया. कलाही हा देखील 6 धावांसाठी प्रत्येक चेंडू प्रहार चेंडू सीमा पार अजून एक फ्लॅट षटकार पीपीएल षटकार 6 धावा या 6 धावांनी धावसंख्या आता मात्र जी पुढे हळूहळू जाते 26 आणि आता मात्र 38 धावांची गरज. सॉफ्ट बॉल मध्ये सलमान सोलंकी एकटा उभा राहिला झुंज देतोय आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या संघासाठी प्रत्येक मॅच मध्ये आपलं योगदान देणारा एक अप्रतिम असा खेळाडू आहे. मात्र वाटणीस लॉंग ऑफला एक धाव परंतु चेंडू फेक होते. संख्या 27 आणि धावांची आता गरज आहे 37 पहिला आता सिक्स मारला दोन सिक्स झाले अप्रतिम फटका काय गॅप नाही
नाइस टाइमिंग नाइस प्लेसमेंट नाइस ड्राइव चेंडू आता कवर एक्स्ट्रा करूच्या मदतीने सीमा पार भेदून जातोय चौकारासाठी एकदा पीपीएल चौका विलिंगिरम चार तो भेडा होगा पार संख्या 31 सलमान सोलंकी इज ऑन फायर आता मात्र असंख्य जास्त बघायला बघूया कुठल्याही प्रकारचा परिणाम नाहीये चेंडू डॉट नाही वाईड आहे शेवटपर्यंत पाहिलं त्यानंतर त्याने वेळ घेतला त्यानंतर या ठिकाणी होऊन आमच्या आम्हाला या ठिकाणी सांगतात की निश्चितच अवांतर धाव वाईड आहे आणि का अवांतर धाव म्हणजे संख्येत भर पडते धाव संख्या जाऊन पोहोचते 32 समत्र आडवे बॅटने खेळून काढलेला चेंडू अलंग विथ द कार्पेट वाईडी स्ट्रॉंग वनला एक धाव एका धावीने धावसंख्या पुढे सरकते एकूण धावसंख्या जाऊन पोहोचते 33 प्रत्येक मॅचच्या वेळेस तुम्हाला एक वेगळा प्लॅन करावा लागेल कशा पद्धतीने मॅच पुढे मला घेऊन जायची आहे जी स्थिती आहे माझं उभं राहणं किती महत्वाचं आहे यानंतर बॅटिंग लाईन मध्ये कोण राहील का दुसऱ्या बाजूला चांगली फलंदाजी शुभम यादवला देखील करावी लागेल विकेटसाठी धावं लागेल कारण जर मॅच मध्ये जर आपण पाहिले या ठिकाणी क्लोज जर मॅच झाली तर निश्चितपणे सलमान महत्वाचा या ठिकाणी ठरू शकतो या ठिकाणी हा फटका करून काढलेला एक धाव या एका धावीने 55 इशारा 22 रूपामध्ये धाव मिळते आणि एकाच्या माध्यमातून ही धाव संख्या पुढे सरत 34 धाव संख्या 34 आहे आणि आता धावांची गरज आहे 12 बॉल 30 धावांची गरज अतिशय अठीजणी सामना होऊ शकतो मग अशी आपण पाहिलं प्रथमेश किंगच्या संघाने ही स्थिती होती 12 बॉल 30 असताना मॅच आपल्या संघासाठी जिंकून दिली होती आता देखील तेच पाहायला मिळत आहे विशाल कबरी आता मध्य गोलंदाजीसाठी संघाचे गोलंदाज म्हणून त्यांची कामगिरी आहे बघितलं काय करू शकतात बारा बॉल 30 धावांची गरज गोलंदाजी करण्यासाठी गोलंदाज सज्ज होतोय राऊंड द विकेट विशाल महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुरस्कृत प्रभादेवी स्पोर्ट्स क्लब आयोजित स्वर्गीय श्रीकांती ठाकरे यांच्या स्मृती प्रित्यर्थ प्रभादेवी प्रीमियर लीग 2022 सहावं वर्ष सावध पर्व 12 चेंडूमध्ये 30 विशाल कदळी या ठिकाणी गोलंदाजी करण्यासाठी सलमान सोलंकी स्ट्राईकला आहेत मगाशी देखील याच बॅट्समॅनने बघा उभारण्याचा स्टान्स आहे तो मात्र ऑफ स्टंपवर उभा राहतो मिडल स्टंप लेग स्टंप तुम्हाला 500 मधून भेदू शकता तुम्ही मात्र त्याचा आवडता फटका आहे रेंज बनवण्याचा प्रयत्न आहे असे काही तुम्हाला चेंडू मिळतात तेव्हा अक्षर आपण बघतो की कव्हरला देखील तुम्ही फ्रंट फुटला अंधी अप खेळू शकता इन साइड आउट खेळू शकता कव्हरला देखील जाऊ शकतात कव्हर पॉइंटला देखील जाऊ शकतात मात्र प्रत्येक चेंडू आतमध्ये घुसून जे आता सध्या टेनिस क्रिकेटचा ट्रेंड चाललेला आहे की ऑफ स्टंप शफर व्हायचं आणि तिथून सर्व चेंडू त्याच एज मध्ये आपण रेंज मध्ये पाहतो त्या संख्या पुढे सरकते एका चेंडूने जर पाहिलं तर एक चेंडूवर एक धाव आलेली आहे 11 बॉल आणि धावांची गरज 29 29 अतिशय अटीतटीचा सामना हा देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो रुपेश नार्वेकर गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते कॉमेंट्री बॉक्स एन कडून गोलंदाज विशाल हा मात्र चेंडू निश्चितपणे आपल्याला सुपर झेल होताना पाहायला मिळतात खेळाडूबाद झालेला कॅच कोणी घेतलेली माझा काम करा शशिकांत माझा काम करा शशिकांत पाहायला मिळतोय विकेट मला
फलंदाज विशाल नेरलकर, विशाल नेरलकर बॉल बाकी आहेत 10 आणि धावांची गरज 29. ती पण संपली. 10 बॉल मध्ये 29 धावांची गरज. विशाल आपल्या संघाचा प्रमुख फलंदाज, याला मोक्याच्या क्षणी या ठिकाणी घेऊन येत आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे, बॅट्समन कोण आहे? अप्रतिम चेंडू ऑफ स्टंप पकडून राऊंड विकेट जरी टाकत असला तरी सुद्धा ऑफ स्टंप पकडून फलंदाजी करतोय. बॅट्समनची जी रेंज आहे त्या पाल्यामध्ये चेंडूला निश्चितपणे कुठल्याही प्रकारचं पिचिंग करत नाहीये. जेणेकरून हा चेंडू बाहेर जाऊ शकतो षटकारासाठी आणि ते देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. खूप छान असतं, क्रिकेट सुरू आहे. 9 बॉल धावांची गरज 29. अतिशय अटीतटीचा सामना आहे. एस टी दक्ष योगेश मगाशी तुम्ही देखील म्हटलं, मी या जीवनामध्ये थांबायला वेळ कोणाला, हे जीवन म्हणजे क्रिकेटराचा भुकला तो संपला. अफाट ऐशत मैदानी तू येशी वेळोवेळी, डाव तुझा येताच जमवती झपून आपली खेळ. राऊंड द विकेट पुढचा चेंडू आता मात्र बघत नाही, रमेश फ्लॅट मध्ये टावर करतो चेंडू. जोपर्यंत चेंडू खेळाडू जाईल तिथं पूर्ण करतोय. धावांची गरज आहे 27. 28 धावांची धावांच्या 4 बॉल मध्ये 8 बॉल मध्ये धावांची गरज आहे 28. म्हणून म्हटलं की काळ करी मग गोलंदाजी, संकट चेंडू फेकी अवताली तप झेल घ्यावया, झोतो फासे टाकी मागे टपला यष्टी रक्षक तुझा उदकण्या डाव. या सर्वांना चतुरशील तर मिळेल तुझला धाव, चतुर आणखी सावध आहे तोच इथे रंगला आहे. जीवन म्हणजे क्रिकेट राजाला भुकला तो संपला. राऊंड विकेट फलंदाजी करण्यासाठी सज्ज होत षटकाने फुटत चेंडू नवीन बॅट्समनसाठी अप्रतिम बॅट फुटला. जाऊन कट करण्याचा प्रयत्न, बॅटची एज घेऊन चेंडू शॉट शॉट मारला. शशिकांत कदम त्या ठिकाणी आहे, जलद गतीने गोलंदाजी होत आहे. मात्र बॅट्समनला ज्या पद्धतीने गोलंदाजी करत आहे चांगल्या प्रकारे, आपण म्हणतोय की गोलंदाजी 7 बॉल आणि आतापर्यंत 3 धावले आहेत. 27 7 बॉल 27 धावांची गरज. 7 बॉल 27 टू विन. सात बॉल 27 धावांची गरज. फलंदाजी करण्यासाठी फलंदाज सज्ज होतोय. 7 बॉल 27 धावांची गरज. अतिशय अटीतटीचा सामना होऊ शकला. विशाल चांगली होत लागते. आता मात्र या चित्रावर सोपा झेल ठिकाणी येत होते. 3 धावा दिलेत विशालने. संकट समय आपल्या संघासाठी एक महत्वाचा खेळाडू म्हणून धावून येतोय संकट मोचन. आणि आता मात्र धावांचं आव्हान जे आहे ते मात्र होत आहे 6-27 धावा आवश्यक. 6-27 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. या ओव्हर मध्ये जर पाहिलं तर 1-1, 2-3 1-1 माध्यमातून एकेरी धावांनी तर जीत नाही तर चौके छक्के केले जाणार होगा. लेकिन जिस तरह यावर मुकाबला सुरू आहे कुछ तो अलग करना होगा. 6-27 धावांचा खेळ शिल्लक आहे आणि या 27 धावा मिळवण्यासाठी निश्चितच आटोपट प्रयत्न करावे लागतील. मग अशा आपण जी बॅटिंग तुषार कदमला पाहिली, त्यानंतर सुजित सावंतला पाहिलं, त्यानंतर आपण राज नार्वेकर अभिजित ताकणे देखील त्याच प्रतीचे खेळाडू पाहायला मिळाले. मात्र त्यांचा संघर्ष थोडासा कमजोर आपल्याला पाहायला मिळाला. कारण ज्यावेळेस तुषार कदम आणि सुजित सावंतने जो एक फिनिशिंग टच दिला होता. 6-27 धावांची गरज. गोलंदाजी करण्यासाठी शशिकांत कदम मगाशी याच गोलंदाजाच्या गोलंदाजीवर तुटून अक्षरशः पडले होते. सुजित सावंत आणि फलंदाज तुषार कदम यांनी मॅचचा शेवट चांगला गोड केला होता. आता मात्र या ठिकाणी शशिकांत कदम अनुभवी खेळाडू आहेत. इतर क्रिकेट देखील आपण नेहमीच त्यांना पाहतोय. नवीन बॅट्समन नॉन स्ट्राईकला अमित पावसकर, स्ट्राईकला आहेत विशाल नेरकर. तुमच्या बाहेर आहे का काही? हा चेंडू डॉट आहे. 6 बॉल नाही 5 बॉल. चेंडू टर्न अँड बाउन्स. मात्र या चेंडूला ज्या पद्धतीने फुल केलेला आहे पॉवरफुल हिट,
सहा धावा उशिरा का होईना मात्र या ठिकाणी मॅच मध्ये तुला इथं कमबॅक करण्याची संधी मिळू शकते का हे मात्र फार गरजेचं आहे. धावसंख्या अजून 21 धावांची गरज. 40 चेंडूवर चार जो षटकार आले तर समीकरण या ठिकाणी जुळू शकतं आणि ती जबाबदारी आपल्याला खांद्यावर घ्यावी लागणार आहे कारण संघाचा सरळ सेनापती निश्चित तंबूच्या आसनात आलेला आहे. आता मात्र ती जबाबदारी घ्यावी लागेल. थोडासा टर्न चांगल्या प्रकारे चांगल्या टप्प्यावर टाकलेला चेंडू आहे. पूर्णतः या ठिकाणी चेंडूला फोडून काढायचं होतं मात्र ऑन साईडला केवळ एक धाव मिळते. आता मात्र जो विजय होता थोडासा दूर जातोय. धावांची गरज आहे. 20 चेंडू शिल्लक आहेत. 20 धावांची प्रभादेवी प्रीमियर लीग 2022 सहावं वर्ष सहावं पर्व महाराष्ट्र नवनिर्मित सेना पुरस्कृत प्रभादेवी स्पोर्ट्स क्लब आयोजित आपण ही स्पर्धा या ठिकाणी पाहत आहोत. शिवजी पाल जिमखाना या मैदानावर सकाळच्या सत्रामध्ये सन्माननीय विधानसभा विभाग यशवंत किल्लेदार आमदार नितीन सरदेसाई साहेबांच्या शुभ सन्मान आपण करण्यात आलो. त्यांच्या उपस्थितीमध्ये या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने पहिला मॅच सुद्धा आपण त्याच दोन संघांमध्ये पाहिलं होतं आणि त्या सामन्यामध्ये देखील एक वेगळ्या प्रकारचा खेळ पाहायला मिळाला. आता मात्र पुन्हा एकदा वरचं ठरतात पाहायला मिळतं संघ आणि हा मात्र चेंडू अमित पासकर टायमिंग करताय. प्रॉपर टायमिंग होतंय. चेंडूला पाठवत 7 धावांचा उशिरा का होता मात्र या ठिकाणी पुढच्या फेरीमध्ये दोन संघ आपल्या बी ग्रुप मधून ए ग्रुप मधून पाहायला मिळतील. प्रथमेश किंग्ज आणि सिद्धिविनायक स्मॅशर्स बघूया. आता पूर्ण असणार फर्स्ट ग्रुप आणि ग्रुप बी चे टॉप टू जो ग्रुप संघ असेल तो ग्रुप बी च्या नंबरवर पाहायला मिळेल.